नमस्ते. आज मी मलाई रोल बनवते. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा तो. आता इथे बघा अर्धा कप मी मिल्क पावडर घेतली आहे, म्हणजे दुधाची पावडर अर्धा कप घेतली आहे. हे आपण पॅन मध्ये टाकली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना पावणा कप दूध ओतायचं आहे. याच्यामध्ये पावणा कप. आता आपण दूध आणि दुधाची पावडर मिक्स करून घेऊया. असं खालीच आहे ना, गॅसवर न ठेवता पहिली मिक्स करून घ्यायची. आता इथे बघा दूध आणि दुधाची पावडर मिक्स केलेली आहे आणि आता आपण गॅसवर ठेवायची आहे. गॅस मीडियम ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आपण अर्धा चमचा घी टाकायचा आहे. पातळ असेल ना तर 1 चमचा टाकायचा आणि असा घट्ट असेल ना तर अर्धा चमचा टाकायचा. तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता घी टाकलाय आणि अर्धा मिनिट चांगलं ढवळून घेतलंय बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना साखर टाकते. 1.5 चमचा साखर. आता याच्यामध्ये 20 बदाम बारीक करून घेतली आहे, अशी बघा पावडर करून घेतली आहे, ती टाकते त्याच्यामध्ये. गॅस कसं मीडियमच आहे ना? मीडियम गॅस आहे. आता आपण चांगला मी ढवळते बघा, सारखं ढवळत राहायचं आहे मीडियम गॅस करून. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मलाई टाकायची आहे. फ्रेश मलाई आपली घरातली आहे. आता तुमच्याकडे फ्रेश क्रीम असली ना तर तुम्ही 2 चमचे टाकू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पावडर टाकायची आहे. आता हे चांगलं आहे ना आटवून घ्यायचं आणि पण ढवळत राहायचं. ढवळत राहून आहे ना चांगलं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता इकडे बरोबर 2 मिनिटांनी बघा आपला मावा तयार झाला. आपला मावा आहे, मावा बनला आता. आता बरोबर आपल्याला 3 मिनिटं झाली. इकडे 3 मिनिटं झाली ना, आपला मावा मस्त बनलाय बघ. आता एकदम सुका बनलाय ना. आता गॅस फ्लेम कमी केलं ना तू? हा, आता काढून घेते. आता आपण बघा इथे छोटी कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध टाकायचं आहे. 1 कप दूध आहे. पाणी नाही टाकलेलं आहे दुधामध्ये, फुल क्रीम दूध आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दुधाची पावडर म्हणजे मिल्क पावडर अर्धा कप, ती पावडर टाकून आहे ना सतत ढवळत राहायचं आहे. त्याच्या गाठी नाही बनले पाहिजे, त्याच्यामध्ये गुटल्या नाही झाले पाहिजे. आणि गॅस मी एकदम बारीक केलेला आहे पहिला, तर आपल्याला पावडर मिक्स करून घेते दुधामध्ये. हे दूध आहे ना चांगलं गुटल्या नाही व्हायला पाहिजे, असं ढवळत राहायचं आहे 5 मिनिटं. आता मी फुल गॅस केलेला आहे आणि चांगलं ढवळून घेते. आता याच्यामध्ये मिल्क पावडर टाकली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर जास्त नाही लागणार. आणि समजा आपण जर मिल्क पावडर नाही टाकली ना तर आपल्याला साखरेचं प्रमाण वाढवायला लागेल. आता त्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकते. साखर टाकून पण मी आता 2-3 मिनिटं ढवळून घेतलंय बघा. गॅस कधी बारीक करायचा कधी मोठा करायचा. मोठा केला ना की वरती दूध येतो, म्हणून आपण लक्ष आपला गॅसकडे पाहिजे. दूध बघा किती आटलंय, घट्ट झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 गुलाब वॉटर टाकायचं आहे, 1 चमचा. आता आपण इथे ब्रेडचे स्लाइस घेतले आहे. आता त्याची कढा आहे ना अशी कापून टाकायची, म्हणजे टाकायची नाही, आपण ठेवायची ब्रेडची कडा. ब्रेड क्रम बनवायचं असेल ना तर त्याचा आपण बनवू शकतो. आता ब्रेडचे स्लाइस आहे ना आपण कडा कापली ना की आपण तो ब्रेड आहे स्लाइस अशी लाटून घ्यायची, पातळ करून घ्यायची. पूर्ण चप्पट करून घ्यायचं, पातळ करून घ्यायची लाटून. हे बघ हाताला मी घी लावते आता. आणि आता काय करते बघ. आता हे आहेत ना आपले जेवढे ब्रेडचे स्लाइस आहेत ना बघ, 4 आणि 3 7 याचे आहे ना 7 गोळे करायचे आपल्याला. हा, आधी भाग करून घेते, मग कमी जास्त करायला होईल. 2 हे बघ, याचा रोल आपले आहेत ना हे गोळे, त्याचे ब्रेडची साईज आहे ना तेवढे गोळे करायचे. हे बघ असे दाबायचे. हा, आणि याचा आपल्याला रोल बनवायचं, जाम रोल बनवायचा आहे, एकदम घट्ट. हा, असं असे रोल जेवढी आपले ही आहे ना ब्रेडची लांबी रुंदी तेवढं असं दाबायचं आणि असे रोल बनवायचे. वाव, हे असंच खाल्लं तरी किती टेस्टी लागेल. असंच खाल्लं तरी टेस्टी लागेल ना. इकडे 2 झालेत आणि इकडे आपलं दूध दाखव जरा मम्मी ढवळून. दूध हे बघ घट्ट झाला, म्हणजे रबडी सारखा पण नाही, पण सारखा पण नाही, म्हणजे जरा मीडियम. आता इथे बघा मी कसे रोल बनवलेत आणि लाईनीत लावलेत.
8 रोल झाले होते. एक रोल इकडे खाल्ला, लगेच तोंडाला पाणी सुटलं ना, ते कच्चाच खाऊन बघितला. आता मी त्याच्यावरती हे दूध ओतते आटवलेलं. आपले मलाई रोल बघा एकदम मस्त छान झाले. नाव सांगा, नाव सांग. माझे नाव सोहम. थांब बोट, थांब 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 थांब. माझं नाव छकुली. झालं सांगून तुझं. माझं नाव आर्यन. आता तुम्ही इकडे कशाला आलात? बॉम्ब घ्यायला. बॉम्ब घ्यायला. पहिला गेम बॉम्बचा, ठीक आहे. तिकडे परात ठेवले बघ, मग मी परात पकडतो हातात पकडतो फक्त, ठीक आहे. असं दोन्ही हात करून उचलायचे, जेवढे उचलाल तेवढे एकाच वेळ घ्यायचा. सोहम समजलं तुला? तर मी करून दाखवू का? ही परात आहे ना, इकडे या. जेवढे घेणार तेवढे तुझे. मी पहिला. नाही काय का नाही, सर्वांना देणार ना उचलायला. सर्वांना उचल. थांब खाली बघ, हे खाली तुमचं मोडलं तुम्ही. एक पॅकेट उचला घ्या. एक एक एक. हे आमच्या चाळीतले 4 चिंटू मुलं. दाखवा, तोंड दाखवा. वो क्या है हाथ में? हे काय आहे? रस्सी आणि सुरसुरी आहे. रस्सी माहिती आहे ना, फेकून द्यायची लास्टला. होय, तुला माहिती आहे ना सोम? तर हे साईडला ठेवा तुमचं. एक एक ठेव इकडे. हिलावं लागता काय? हिलावं लागता काय? काय नाव हिचं? अरे हाय अजून, ते बघ संपलं तरी पाठी आहे तिकडे दुसरे. ठीक आहे, सोम उचल पहिले. नाही बास. एकदाच. हा चला, आता खाली जाऊन मोजा तुमचे किती आहेत. 1 2 4. बानी का 4 आया. तुझे किती आले? माझे 8. थांब तुझे 8. 6. बानी तुझे किती आहेत? 4. हे तुझे किती आहेत? माझे 8 आहे. हे घे, 2 घे, झाले 10. हे तुझे 2 घे, झाले 10. आहे जा. तर 4 दे हिला. तुझे किती आहेत? 6. त्यांना जास्त येणार त्यांना. नाही ना, जाऊ दे. तिथे असंच गेम खेळलो मी. सर्वांना इक्वल आहे ना, मग नको ना कोणाला जास्त भेटायला. दे तिच्याकडे 4 आहे. बानीला दे. 6 द्या. बानीला 6 आणि बानी 10. लहानपणाची मजा. एवढीशे बॉम्बला पण किती खुश झाले. आता शेवट आणि आरूला हे फटाकडे दाखवत आहे ना, तर येतील ते. थँक्यू. चलो बाय, जाओ. हॅपी दिवाळी. नाव सांग. जवळ ये. अरे वा, आज तर मस्त कपडे घातलेत. काय नाव आहे तुझं? नाव सांग. श्रवण योगेश्वर. नाव तुझं? इशिका पूजा मुखर्जी. हा बोलू नाही शकत. नाही. एकदाच उचल. थांब त्याच्या बाजूला नको ठेव. नाही, याला बोलता येत ना, ऐकायला येत नाही वाटतं. नाही ऐकायला पण नाही. तो बरोबर उचलतो. तुला पाहिजे बॉम्ब? तुला पाहिजे? आरू तू उचल. हा उचल. उचल. बस उचल. जास्त कोणाचे आहेत? माझं. घे, तुला एक बॉम्ब घे. घे, तुला पण घे बॉम्ब. आणि ह्याला पण एक बॉम्ब दे. आणि आरूला हे घे. आरू छोटी आहे ना, म्हणून आरूला हे दिलं. ठीक आहे. मॅजिक. थँक्यू. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. अजून छोटे छोटे मुलं असतील तर पाठवा. आकाश. नवीन. क्या नाम है तेरा? अरे ये तुम लोग नहीं फोड़ते ना? हे तुम लोग फोडते. नाम बताओ. रोशन रामसिंग गोवन. नाम? हैप्पी दिवाली. नाम क्या तेरा? वीर. गिराएगा नहीं ना? बाबू नाम क्या तेरा? सलमान. सलमान. और तेरा? शाहरुख. हाँ, मोइनुद्दीन. ये बॉम्ब फोड़ता है तू? क्या हुआ तेरे काकू? क्या हुआ? लग गया? क्या लगा?
जाओ दो इसको भी देना, इसका भी दिया इसके अंदर ही, भैया ने देना। जाओ 15 है 15। नाम बता फलान तेरा। यार रेहान सो के उठा अभी, ये बम फोड़ता है ना। ये वाले फोड़ते हैं? घर में नहीं फोड़ने का, अंदर बाहर फोड़ने का। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली बाय, हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाळी, हैप्पी दिवाली हैप्पी दिवाळी। नाव संचिता महेंद्र परब, आदित्य अविनाश खायकर, थँक्यू, हॅपी दिवाळी। हैप्पी दिवाली। आता इथे बघा आपली रसमलाई रेसिपी एकदम रेडी आहे आणि तुम्ही जरा प्लेटमध्ये बघा, आमच्या प्लेटमध्ये फक्त 2 रसमलाई उरली आहेत, बाकीचे कुठे गेले? पार्सल गेली। बाकीचे जेव्हा रेसिपी तयार झाली, प्लेट रेसिपी पूर्ण रेडी झाली, त्यानंतर आमच्या घरी लगेच पाहुणे आले, पाहुण्यांनी एक टेस्ट केली, त्यांना एवढी आवडली की त्यांनी बाकीचे सर्व पार्सल मागितले। आता हे टेस्टिंग करून दाखवायचे होते म्हणून आम्ही 2 तरी म्हणालो की आम्हाला 2 ठेवा, कारण आम्हाला टेस्टिंग करून दाखवायची समोर। आता हे 2 पण सर्व गेले असते। मला कधी कधी असं पण होतं की टायमावर जर आला तर संपूर्ण रेसिपी संपू शकते। आता 1 चमचा घे मम्मी। आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की कशी झाली रेसिपी। आणि तुम्हाला घ्या। वाव, म्हणून त्यांनी पार्सल घेऊन गेले। काय भारी लागते रेसिपी, एकदम छान वाटते। एकदम म्हणजे एकदम त्याच्यावरती ते दूध आपण ते अजून वरतून टाकलंय ना, त्यानंतर आपण त्याला ते आतमध्ये ते स्टफिंग भरली आहे, एकदम म्हणजे एकदम छान लागते। तुम्हाला ब्रेड वाटणारच नाही। गोडचं प्रमाण एवढंच पाहिजे। परत सांगतो, कधी कधी मिठाई जास्त गोड असते, कधी कधी मिठाई कमी गोड असते, असंच वाटतं। आणि ब्रेड पासून अशी वस्तू बनली आहे असं वाटणार नाही आपल्याला। आणि जर माणसं कमेंट करून विचारतील की गोड झालंय की नाही, आपल्या मिल्क पावडर गोडच असते, त्यामुळे गोडचं प्रमाण एकदम व्यवस्थित झालंय। स्वीट रेसिपीमध्ये ह्या रेसिपीला पण 10 पैकी 10। ही अशी रेसिपी आहे की तुम्ही घरी समजा पार्टी ठेवली किंवा कोणाला इन्व्हिटेशन दिलं किंवा काही इम्पॉर्टंट सण असेल किंवा इम्पॉर्टंट डेज असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा। या रेसिपीला तुमचं नाव, म्हणजे ही रेसिपी तुम्ही बनवली ना, तुमचं नाव नक्कीच काढणार, एवढी छान रेसिपी झाली। समजा मी रेसिपीमध्ये सांगतो ना बनवा, म्हणजे ती रेसिपी तुम्ही नक्कीच बनवली पाहिजे, कारण ती एक रेसिपी ना एक लेवलच्या वरती टेस्ट लागते। आणि अशी रेसिपी ना आपण बोलतो ना की अशी अरे हॉटेलमधून मागवली, रेस्टॉरंटमध्ये मागवली, काय माहिती आपल्या घरी बनेल की नाही, तर ही अशी रेसिपी झाली। आपल्याला घरी सुद्धा अशी एकदम छान रेसिपी बनतात, तुम्ही बनवून बघा।